तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने फुसण्याचं काम केलंय अशी टीका ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी केली आहे. खरं तर मालवण तालुक्याला आमदार साहेबांसारखा आमदार लाभला हे आम्हा सर्व शिवसैनिकांचं या ठिकाणी नशीब आहे, भाग्य आहे. कारण सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून या गेल्या 2 वेळच्या ट्रममध्ये जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या मतदारसंघामध्ये सन्माननीय आमदार साहेब असतील, सन्माननीय या विधान लोकसभेचे खासदार सन्माननीय विनायकजी राऊत साहेब असतील यांच्या माध्यमातून झालं. आणि याच आमदार साहेबांमुळेच, खासदार साहेबांमुळे जे लोक या संपूर्ण मतदारसंघामध्ये काचा खाली न घेता फिरत होते ते मात्र आता जमिनीवरून फिरू लागलेले. त्यामुळे हे यश या ठिकाणी आमदार साहेबांच्या कामाचंच या ठिकाणी निश्चितपणे मानलं जाऊ शकतं. आज अनेक ठिकाणी तुम्ही जात असाल तर 2 दिवसापूर्वी, काही 4 दिवसापूर्वी कुठेतरी गेले होते. हा खड्डा किंवा काहीतरी शोधण्यासाठी त्यांना 50-50 किलोमीटर जावं लागतं. परंतु यांचे बंधू आमदार नितेश राणे असतील, यांच्या जर मतदारसंघात जर फिरला असाल तर असे अनेक कित्येक रस्ते, म्हणजे जो बावडा रस्ता असेल, देवगडातील अनेक रस्ते असतील, तुम्हाला जागोजागी त्या ठिकाणी आंदोलनं होताना या ठिकाणी दिसतील. परंतु आज तुम्ही जर मालवण तालुक्याची परिस्थिती बघाल तर या ठिकाणी कुडाळ मालवण रस्ता असेल, कणकवली आचरा मार्ग असेल, आज देवबाग तारकर्ली मार्ग असेल, आज हे अनेक रस्ते, कसाल मालवण असेल, हे सर्व रस्ते या ठिकाणी सुस्थित असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि यातून जनता समाधानी आहे. आणि याच कार्याची पोचपावती म्हणून सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब हे 2 वेळा संसद भवनात गेले. सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब हे 2 वेळा विधानसभेमध्ये गेले. परंतु या उलट त्या राणे फॅमिलीची गत आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री असलेला मनुष्य या ठिकाणी या मालवणच्या जनतेने, कुडाळ मालवणच्या जनतेने पुन्हा घरात बसवला. खासदार असलेले निलेश राणे या ठिकाणी त्यांना 2 वेळा पराभूत केलं. आणि ते वेळोवेळी लोकांना हिनवत असायचे की या ठिकाणी मागच्या दाराने सभागृहात जातात. तर ती वेळसुद्धा त्यांच्यावर या ठिकाणी मागच्या दारानेच जाण्याची वेळ त्यांच्यावर आलेली. त्यामुळे कोण निष्क्रिय आणि कोण सक्रिय आमदार किंवा खासदार हे या उदाहरणातूनच या ठिकाणी दिसून येतं. या मालवण तालुक्यातील जनता ही शिवसेनेवर प्रेम करणारी जनता आहे, उद्धव साहेबांवर प्रेम करणारी जनता आहे, बाळासाहेबांवर प्रेम करणारी जनता आहे. आणि या प्रेमाच्या माध्यमातूनच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या मालवण कुडाळ तालुक्यामध्ये शिवसेनेलाच वैभव प्राप्त होणार आहे. या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये सुद्धा शिवसेनेलाच वैभव प्राप्त होईल. आणि आताचा जो काही जनतेच्या मनातील जो रोष आहे, मग या अनेक गोष्टी असतील. बघितलात या अधिवेशनाच्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कोट्यावधी रुपयाचा डिझेलचा परतावा या ठिकाणी या मच्छीमारांना मिळालेला नाही.
मच्छीमारांच्या मागण्या या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी घेतल्या गेल्या नाहीत. आणि एकीकडे दाखवायचं की शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरकार म्हणून आम्ही काम करतोय, परंतु शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे झालेलं आहे. त्यामुळे माझं खुलं आव्हान आहे की या ठिकाणी नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, यांनी कधीतरी महागाईवर बोलावं, कधीतरी वाढत्या बेरोजगारीवर बोलावं, कधीतरी सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर बोलावं आणि स्वतःच्या मतदारसंघांमध्ये काय दिवे लावले याचा आधी अभ्यास करावा आणि तदनंतर उद्धवजींसारख्या संयमी आणि सुसंस्कृत नेत्यावर चिखलफेक करण्याचं काम करावं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिकांच्या साथीने, भाई गोवेकरांसारखे आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, यांच्या मार्गदर्शनाने निश्चितपणे या ठिकाणी शिवसेनेची घोडदौड या ठिकाणी तुम्हाला आता बघतच आहात की शिवसेनेची घोडदौड या पडत्या काळातसुद्धा थांबलेली नाही आणि ही घोडदौड अशाच पद्धतीने चालू राहील. परंतु निष्क्रिय माणसांनी या ठिकाणी किती घराघरात गेले, किती जरी मोदींचं कौतुक केलं तरी ही जनता जाणून आहे की या ठिकाणी गोरगरीब जनतेला जगणं या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे आणि हे जगणं सध्या जनतेला न परवडणार आहे. आणि एखादी न परवडलेली गोष्ट या ठिकाणी निश्चितपणे जनता स्वीकारत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही गोष्टी असतील, जी काही विकासात्मक दृष्टिकोन असेल, या कोकणाच्या हिताच्या गोष्टी असतील, पर्यावरणपूरक गोष्टी असतील, याचा निश्चितपणे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या कोकणचं गतवैभव पुन्हा एकदा त्याच ताकदीने उभं करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही शिलेदारांच्या माध्यमातून सन्माननीय खासदार साहेब विनायकजी राऊत साहेब असतील, या विधानसभेचे आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, या दोन्ही शिलेदाराच्या माध्यमातून निश्चितपणे उद्धवसाहेब करतील. त्यामुळे या वाचावेरांनी आपल्या वाचेला लगाम द्यावा, अन्यथा शिवसैनिक रस्त्यावर उतरून त्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.